Happy birthday to you. Happy birthday to you. डायबिटीज होईल एवढी गोड आमची सासूबाई आहे. מאוד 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 כיף, נהנינו מאוד, אנשים מאוד מיוחדים, ואני ממליצה לכל אחד שיבואו פה ויתרשמו מקום. केक मध्ये फ्लेवर आहे, कोणता आवडतं ते घ्या. दिली ना 3 आणि 3 मध्ये 3 आणि 3 33. गोड आहे तुमची मुलगी. तुम्ही कधी खाऊन बघितली? तुम्ही कधी खाऊन बघितली? गोड आहे. अक्का हप्ता बघितला. होय. उत्तर पण चालते. आज पप्पूचा माझा बर्थडे आहे. परमेश्वर त्याला आत्म्या 120 आज नवीन नवीन माणसं आले बघा बर्थडेला. 21 होऊन द्या. पप्पूच्या बर्थडेला. हमेशा त्याला अशीच बरकत राहून द्या. 4 होऊन द्या. एकाचं 21 होऊन द्या. म्हणजे एक इस्रायलला पाठवूया. अशी या जरा जरा तुम्ही अशी या ठीक आहे. तू फिरव कॅमेरा, त्यांना कुठे फिरव. नाही ते दिसत आहे. हा आता बरोबर आहे. थोडस वाईट कर फक्त. पहिला सांगतो, एक माझ्या बहिणीने पाठवलाय. नाही हा बहिणीने हा मामा म्हणजे भाची आहे ना माझी भाची, तिने पाठवलाय. लडकी आणि एक बायकोने पाठवलाय. दोघांना एकत्रच कापतो. रेडी 3, 2, 1. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Gopal. Happy birthday to you. May God bless you. बोला आता केक खाण्यात बिझी ओमकारला मी बघा, आपण नेहमी आपल्या आपल्या घरच्यांना भरवतो ना. हा मला भरव थोडस. त्याला बोलतो मी त्याला. हा घे बरं. हा थोडस. पण घरी आपल्या देवासारखे पाहुणे पण आलेले आहेत. पहिलं मी त्यांना देतो. मॅडम खाणार ना? सगळं खायचं. नाही सगळं नाही. हा मोठा करा. हे हा पहिला पीस आमच्या गोड बायकोला भरवूया. मी खाल्ला ना. हा मग अजून एक पीस आमच्या गोड आईला भरवूया, खावा. आणि डायबिटीज होईल एवढी गोड आमची सासूबाई आहे. हलका थोडा चाटा थोडं. काय नाही खा. बर्थडेचं डेकोरेशन तुम्हाला पाठी दाखवतो. हे मी सामान आणायला गेलो होतो तेव्हा कोणी केलंय डेकोरेशन? हा तर डेकोरेशन छान आहे. हा इंडियन डेकोरेशन आहे आणि हा इस्रायली डेकोरेशन आहे इकडे. ह्या 3 मॅडम मम्मी इस्रायलवरून आलेत. ते आपल्याकडे 5 दिवस स्टेला होते. एवढंच आहे, एक चमचा बारका. हा खाली फेकण्यापेक्षा तुम्हाला पण देता पण येईल ना. हा हे तुम्हाला आमच्याकडून गिफ्ट बर्थडेचा. वाव. हे तिघींकडून. तिन्ही मॅडम कडून आम्हाला गिफ्ट आलेलं आहे. हो तुला गिफ्ट आलाय. हा हे गिफ्ट ओपनिंगच्या वेळी आम्ही दाखवणार. थँक्यू गिफ्ट साठी थँक्यू. आणि इंडियामध्ये आम्ही पाया पडतो, तर तुमच्या आम्ही पाया पडतो. नाही मुलासारखे आहे, नको पडू. मुलं नाही आमच्यात पद्धत आहे ती. मोठ्या माणसांना नमस्कार करायचा. हा नमस्कार करायचा. तुम्हाला आमच्याकडून हा चांगला आशीर्वाद द्या. परमेश्वर तुला 120 वर्ष आयुष्य दोघांना पण. पुढे जा. 120 100 वर्षात आहेत. मुंबई म्हणजे इंडियामध्ये 100 देतात, यांच्याकडे 120 देतात. 120 जास्त देतात जरा. 21 जास्त देतात. आई बसा. बसा. हो सॉरी, ते रागवले, त्यांच्या पायाला पडलं. नमस्ते. नमस्ते. तर आपल्याकडे बघा इस्रायलमधून आपले गेस्ट आलेत आणि आपल्याकडे 5 दिवस ते राहिले, स्टे केलं त्यांनी. त्यांना भरपूर आपल्या आवडलं. स्टेचं नाव आहे शुभांगी किर होमस्टे. आता ते रिव्ह्यू देतील की त्यांना इथे 5 दिवस कसं वाटलं त्याबद्दल. हा मॅडम बोला. आम्ही इथं 1 हप्त्यासाठी आलेलो आहोत. बेबरी. हा
त्यांना हिंदी पण येतं, पण ते त्यांच्या लँग्वेज मध्ये पण बोलतात. हिंदी पण बोलतात, मराठी पण बोलतात, पण त्यांना त्यांच्या इस्रायलमध्ये इब्रू भाषा आहे. जसा महाराष्ट्रात मराठी, हिंदी अशी भाषा असते, इंग्लिश, आपल्या इंडियामध्ये अशा भाषा आहेत ना, तेलुगू, तमिळ, मल्याळम, तशा त्यांच्या भाषेला इब्रू म्हणतात. आता मॅडम इब्रू मध्ये म्हणतील, म्हणजे इस्रायलचे माणसं आता सर्व यायला लागतील आपल्याकडे. हा मॅडम बोला तुम्ही. הגענו לכאן ממומביי לרत्नागिरी. आम्हाला पुष्कळ आवडला. जेवण वगैरे फर्स्ट आहे, एकदम चांगला आहे. मराठी सुरू झालं, चालेल, कंटिन्यू बोला तुम्ही, बोला काय प्रॉब्लेम. היה לנו אוכל מאוד טעים פה, והמקומות פה מדהימים, מפלים, נופים. अजून इथं एकदम चांगला वाटला पहिली बात. עוד פעם, כן, להגיד. נהנינו מאוד, היה לנו כיף, אהבנו להיות כאן. אנשים מאוד טובים, אנשים מאוד מיוחדים, כמו משפחה. तुम्ही पण बोला. ऐकायला मस्त वाटतंय, तुम्ही पण बोला. आणि 40 दिवा. मस्त वाटतं ऐकायला. हा, बोला. באמת היה לנו מאוד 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 כיף, נהנינו מאוד, אנשים מאוד מיוחדים, ואני ממליצה לכל אחד שיבואו פה ויתרשמו, מקום מדהים מאוד, ובאמת אוכל חבל על הזמן, ויחס עוד יותר חבל על הזמן. אז אנחנו מאוד מאוד ממליצים שכל מישהו יכול לבוא ושיבואו לפה ויכולים ליהנות מכל רגע. מהמאכלים, וואו, איזה מאכלים באמת. מיחס, מאהבה, ופפו דאג לנו הרבה מאוד, כמו בן דאג לנו. वा वा वा, ते वाटतं, असं वाटतं ते अल्लादीन आणि अलिफ लैला कसे बोलतात तसे वाटलं. आम्हाला काही समजलं नाही, पण ऐकायला छान वाटतंय ते. येस. आणि तिचा आवाजच नाही निघत. ते नाही, ते 5 दिवस मॅडम काय बोललेले नाही. हाँ, मैडम आपका नाम क्या है? तुमचं नाव? माझं नाव एस्टर आहे. एस्तर. חיפה מרהיטי, हाँ, ישראל में. इस्रायल में. हमको बहुत अच्छा लगा इधर. हाँ, 5 दिवस जे मॅडम बोलले नाहीत, आज बोलणार आहेत ते. आता ते अजून घाबरतील. אני נמצאת פה 5 ימים ברטנגירי, ובאמת כל כך מדהים פה. הנופים מדהימים, יש פה מפלים, נחלים, ים, הכל ירוק ויפה, ובאמת הם נתנו לנו שירות כל כך יפה שאנחנו רוצים לבוא עוד פעם. ובקרוב יהיה כאן גם שדה תעופה ברטנגירי, אז מבומביי לפה זה יהיה חצי שעה נסיעה, לא כמו 7 שעות ברכבת. ברכבת זה קצת קשה, עדיף לקחת הרכב מבומביי ולבוא לפה. אנשים מדהימים ומאוד טובים, מאוד מאוד טובים, היחס מאוד טוב. אוכל ביתי, טעים. אוכל ביתי וטעים מאוד. झालं? काय वाजवा, आज जुना आवाज. असा रिव्ह्यू सर्वांनी द्या, म्हणजे कोणाला समजत नाही. नाही पण छान. तुम्ही नाही समजत, पण तुमच्याकडे माणसं येतात म्हणून नाही बोलत. हिंदी तुम्हाला सांगू, आम्हाला ह्याच्यातला एक शब्द पण नाही समजला काय, पण ऐकायला छान वाटलं. मी काय बोलते, इथं आम्ही 5 दिवस आहे, मला लय चांगला लागला. आणि इथं जागा बघायची सारखी आहे, म्हणजे रत्नागिरी איך אומרים ים, נחלים. समुद्र झाडा बघितला, हे बघितला, नदी बघितली, हे सगळं हिब्रू मध्ये सगळं ते आता एअरपोर्ट खोलतील ना, तर माणसांना पडेल बरं. पण येऊ शकता. म्हणजे बघा, आपले इस्रायलचे माणसं म्हणतात आहे, रत्नागिरीकर लवकर एअरपोर्ट उघडा. म्हणजे आम्हाला पण इस्रायलला जायला नाही, छान वाटलं. तुम्हाला गोल्डन रूम आणि सिल्वर रूम दोन्ही घेतलेला ना? तुम्हाला रूम आवडले दोन्ही? खूप आवडलं, दोन्ही आवडलं. ॲज अ बघा, ॲज अन आम्ही जसे आपले लोकल जे मुंबई, पुणे हे येतात त्यांना आवडतं, पण जर आपले इतर आउट ऑफ स्टेटचे जर गेस्ट आले तुमच्यासारखे, तर म्हणजे त्या गेस्टना आवडू शकतं आपलं रूम्स? सगळ्यांना आवडलं, सगळ्यांना आवडलं. हां, तुमचं प्रेम आहे तर तो सगळ्यांना आवडत. वा वा वा, येस. आता माणसाचा प्रेम आणि माणसाची वागणूक, तुम्ही आता एवढा चांगला सर्व्हिस दिला आम्हाला, तर ते आवडून घेतं माणसाला.
आता तुम्ही माझ्या पहिल्यापासून रेसिपी बघता. पहिल्या दिवसापासून हा पहिल्या दिवसापासून रेसिपी बघितली, पण त्या रेसिपी मध्ये नाही आता तुमच्या जेवणामध्ये काय फरक वाटला? मला ते तिकडं रेसिपी मध्ये बघितलं तोंडाला पाणी सुटला. हा, आज खाऊन बघितला, मग बरोबर आहे ना. मस्त अगदी. आता मॅडमने जेवढं काही मागवलं सर्व आम्ही कस्टमाइज करून दिलं, म्हणजे त्यांच्या आवडीप्रमाणे मीठ एक भाजी राहिली होती गवारीची, हा ती पण आली. पण आता झाली. हा फक्त बटाटे टाकायची सर्व गोष्टींमध्ये. येस, आणि तुम्ही पण आलात ना, आम्हाला आवडलं. असे इस्रायलचे मला वाटतं हे तिसरे ग्रुप आहे वाटतं. एकदा अजून एक ग्रुप आला होतं, पण इस्रायली कंट्रीला पण आमच्याकडून छान, म्हणजे आम्ही चांगला रिस्पॉन्स. आमच्या पायगुणांनी तुमच्याकडे खूप इस्रायली लोक आहेत. येस येऊ द्या. आणि आम्हाला छान वाटलं. तुम्ही तिन्ही लेडीज पण एकदम छान आणि एकदम मस्त. यांना पण सर्वीकडे फिरवलं. गणपतीपुळ्यापासून सर्व लोकल पण फिरले, मार्केट पण त्यांनी एक्सप्लोअर केला, शॉपिंग पण त्यांनी भरपूर केली. तुमच्यासारखी शॉपिंग अजून कोणीच केलेली नाही. सगळे मसाले कडधान्य आहे. सर्व डीमार्ट पासून आपला मार्केट ते गणपतीपुळे सर्वीकडे त्यांनी दुकानातून शॉपिंग केली, म्हणजे आवडीने. तुम्ही पण आलात ना, एकदम छान वाटलं. असं कोणतं तरी जेवण सांगा जे आपल्याकडे तुम्ही जेवलात ना, 1-2 असं कोणतं जेवण भरपूर आवडलं? काय भरपूर भरपूर आवडलं तर काय बोलणार, सगळं एक जेवण आम्ही जेवलो, बोटात सुटली. आम्ही नाश्ता केला, आम्हाला नाश्ता सकाळचा आवडला, दुपारचा जेवण पण आवडला, सगळं चांगला होता. वाव, थँक्यू. आणि तुम्ही आमच्याकडे 5 दिवस राहिलात, हे पण आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपलं तुम्ही सर्व येता म्हणून आम्हाला एक चांगला काहीतरी पुढे काहीतरी करता येतो तुमच्या रिस्पॉन्समध्ये. आणि तुम्ही आमचे पण 5 दिवस असे मस्त गेले. येस, हा आम्हाला पण छान वाटलं तुमच्याबरोबर बोलून. आणि तुमची भाषा म्हणजे एकदम ऐकायला छान वाटते. हा, तुम्ही काय बोलता ते आम्हाला काही समजत नाही, पण ते ऐकायला एकदम छान वाटतं. हा, आणि तुम्ही आल्याबद्दल थँक्यू. मला पण खूप thank you. आमची काळजी घेतली, खरोखर असं वाटत नाही. शेवटी आम्ही फॅमिलीमध्ये आहोत. येस, तुम्ही या, तुम्हाला कधी वेळ मिळाला की रत्नागिरीला या, आणि आम्ही सर्व सोयी करतो. आता हा या परत या. तुमच्या फॅमिलीला घेऊन या. येस, मुलाला आणि मुलीला तर एवढा आवडलाय. आणि खरोखर शांती खूप आहे. येस, शांत. बॉम्बे मध्ये का होते किती माणूस ऐकल ना, कंटाळा येते. हो ना. आप आने तक ये हो जाएगा बाजू का. तरी पण 6 महिने लागतील. आणि आता या गेस्टला आपण एक अर्टिगा गाडी पण बुक करून दिली, जी डायरेक्ट त्यांना मुंबईला सोडणार. मग मुंबईवरून ते एअरपोर्टनी आपापल्या घरी जातील. म्हणजे अशी सर्व्हिस पण आपण द्यायला रेडी आहे. तुम्ही जे मागाल, तुम्हाला जर ट्रेनची तिकीट पाहिजे असेल ते सुद्धा मी बुक करून देऊ शकतो, जर समजत नसेल कोणाला मॅडम तर. ते गाडी आपण सर्व सर्व्हिस देतो, जेवणापासून सर्व. आणि थँक्यू व्हेरी मच. तुम्हाला सर्वांना थँक्यू.